वाई बाजार येथे पुलावर बॅरिकेड नसल्याने ऑटोचा भीषण अपघात। वाई बाजार येथे हर्डप रोडवरील चौधरी किराणा दुकानाजवळच्या पुलावर बॅरिकेड्स नसल्याने एका ऑटोचा भीषण अपघात झाला आहे। काही दिवसांपूर्वीच या पुलाचे बांधकाम झाले होते, मात्र त्यावेळी कोणतेही बॅरिकेड्स लावण्यात आले नव्हते। आज सप्टेंबर 23 रोजी संध्याकाळच्या सुमारास ऑटोचालक सुभाष पेंटावर प्रवासी घेऊन गावाकडे जात असताना ऑटो मागे घेत असताना अचानक पुलाखाली कोसळला। ऑटोमध्ये 3 महिला, 2 लहान मुले आणि 2 पुरुष असे एकूण 7 प्रवासी होते। या अपघातात सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। पुलाच्या दोन्ही बाजूंना सुरक्षेसाठी बॅरिकेड्स नसल्यामुळे ऑटो थेट खाली कोसळला। स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी या पुलावर तातडीने बॅरिकेड्स बसवण्याची मागणी केली आहे। भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी अशी मागणीही होत आहे। माहूर प्रतिनिधी अविनाश पठाडे।